तालुक्यात महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांचा आज महिला वर्गाकडून आज मोठ्या प्रमाणात आठवड्या बाजारा दिवशी प्रचार केला जात आहे। त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय। ताई काय सांगाल, जनतेकडून कसा प्रतिसाद मिळतो? नमस्कार, मी शिवसेनेची महिला तालुका प्रमुख चेतना गडेकर। आता येत्या विधानसभेच्या 20 तारीखला महायुतीचे आमचे लाडके दीपकभाई केसरकर जे उमेदवार आहे, तर त्यांना महायुतीचा चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही आज दोडामार बाजारपेठेत म्हणजे रॅलीज म्हणायला पाहिजे आणि पॅम्पलेटं देऊन लोकांचा विचार ऐकतो आहे। तर लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण भाईनी म्हणजे आमच्या सरकारने लाडकी बहीण योजनेचा, एसटीचे हाफ तिकीट, अनेक योजना आमच्या कमी कालावधीमध्ये सरकारने दिलेला आहे आणि भाईनी दोडामार्ग कोट्यावधीचा निधी केलेला आहे, आर्थिक मदत पण दिलेली आहे। हे सगळं विचार जाणून इकडे महिला आम्हाला स्वतः सांगतायत की आम्ही भाईंच्याच पाठीशी आहो, महायुतीच्या मागे आहो आणि चांगला प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला। धन्यवाद। भाजपच्या महिला या ठिकाणी आहेत महालकर, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो। मॅडम काय सांगाल? नमस्कार, मी दीक्षा महालकर, महिला तालुका अध्यक्ष भाजपा। आज आम्ही प्रचारानिमित्त दोडामार्ग बाजारपेठेत आज लोकांच्या गाठीभेटी घेत आहोत। तर त्यानिमित्ताने लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण ज्या सरकारने योजना राबवलेल्या आहेत त्या योजना सगळ्यांपर्यंत पोचत आहेत। काही अंशी वगळता त्याच्यातले त्रुटी, पण बऱ्यापैकी लोकांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे। काल आम्ही माटणे जिल्हा परिषदमध्ये सुद्धा तिथे आमचा प्रचार झाला, त्या माध्यमातून तिथेही लोकांचा चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि आपल्या सरकारला निश्चितच लोक सहकार्य करतील आणि सन्माननीय दीपक भाईंना भरघोस मताने निवडून देतील, यात शंका नाही। आणि तालुका प्रमुख म्हणून मी त्यांच्याकडून अशीच अपेक्षा करते की आपल्याला आपला हक्काचा माणूस जर हवा असेल तर दीपक भाईंना भरघोस मताने निवडून द्यावे, अशी मी सगळ्यांना विनंती करते। बिलकुल ताई, आपण काय सांगाल? नमस्कार, मी कल्पना बुडकुले, जिल्हा चिटणीस। जे लाडकी बहीण ही योजना चालू केली आणि विरोधकांनी त्याच्यावर कोर्टात गेले की ही योजना बंद करावी, पण आता तेच विरोधक आपल्याला सांगतायत की आम्ही लाडकी बहीण योजना 3000 देणार आहे। हे फसवे जे काय प्रचार करतायत तो त्यांनी थांबवावा, कारण जनता आता शून्य झालेली आहे, महिला वर्ग शून्य झालेला आहे, सुशिक्षित आहेत। त्यामुळे काही झालं तरी महिला वर्ग हा आघाडी युतीच्या बाजूनेच राहणार आणि दीपक भाईंना भरघोस मताने निवडून देणार, यात शंकाच नाही। नमस्कार, माझे नाव मनीषा मनोहर गवस, शिवसेना उपजिल्हा प्रमुख। दीपक भाई निवडणुकीवर दोडामार्गाला चांगला प्रतिसाद मिळत आहे। दोडामार्ग आठवडा बाजारातून या ठिकाणी लोक प्रचार करत असताना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे। मॅडम काय सांगाल, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो? नमस्कार, मी सानवी सुशांत गवस, दोडामार्ग तालुका प्रमुख। आज आम्ही रविवारच्या आठवडा बाजारामध्ये सर्व महिला, महायुतीच्या सर्व महिला फिरत आहोत आणि जनतेमधून आम्हाला महिलांसाठी चांगला असा प्रतिसाद आहे आणि महायुतीचा विजय हा निश्चित आहे आणि आमचे लाडके दीपक भाई हेच निवडून येणार आहेत। माझे नाव शीतल रामचंद्र हरमलकर, दोडामार्ग शिवसेना शहर प्रमुख महिला शिंदे गट। तर दीपक भाईंनी दोडामार्गसाठी पंचायत समिती, नगर पंचायत, हॉस्पिटल, मासे मार्केट अशा विविध विकास कामाची योजनेतून निधी आणून दिला आणि तसेच लाडकी बहीण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या साहेबांनी आम्हाला प्रत्येक महिलांना 1500 रुपये अकाउंटावर टाकले। नंतर अन्नपूर्णा योजना ही त्यांच्यानी जाहीर केली आणि प्रत्येक महिलाच्या 816 अकाउंटावर जमा होतात। अशा पद्धतीने मी आज दोडामार्ग शहरात महिलांका घेऊन सर्व शहरात प्रचार करीत आहे आणि महिलांची आम्हाला बघून प्रतिसाद देते आणि सर्व महिला सांगते, 1 नंबरचं बटन दाबून तुम्हाला सगळ्यांना आम्ही निवडून देणार, कारण दीपक भाई हे दोडामार्ग शहरासाठी भरपूर कष्ट करत आहे। प्रसिद्ध कशा प्रकारे लोकांकडून सहकार्य मिळते, काय सांगाल? छान असा महिलांचा प्रतिसाद आहे। आज आठवडा बाजार असल्यामुळे चारही बाजूने लोक या बाजारात येत असतात, त्यामुळे आज आमचा ह्या महायुतीचा महिलांच्या आमच्या ज्या रणरागिणी आहेत त्या या प्रचाराला उतरलेल्या आहेत। महिलांसाठी आमच्या सरकारने खूप अशा योजना केलेल्या आहेत। महाराष्ट्र एसटी प्रवास अर्ध्या तिकिटात आहे, प्रत्येकाच्या खात्यात 1500 जमा होत आहेत। त्यामुळे अशा खूप योजना पुढे आमचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब अशा पुढे अशाच योजना चालू राहण्यासाठी असा आम्हाला महिलांचा खूप असा प्रतिसाद मिळत आहे की आम्ही युती सरकारलाच मतदान करणार आहोत
आणि दीपक भाई आमचे खूप भरघोस मताने निवडून येणार आहेत, यात काही शंकाच नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.